मित्रांनो, इतिहासात डोकावून बघायला कोणाला आवडणार नाही, आणि तेही जर तो इतिहास तुम्हाला जगता आला तर. चला तर मग माझ्यासोबत हेरिटेज पार्कला, कॅनडाच्या सगळ्यात मोठ्या लिव्हिंग हिस्ट्री म्युझियमला. कॅल्गरी शहरातून इथे यायला आपण आपल्या वाहनाने किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टच्या पर्यायाने येऊ शकतो. पार्कच्या एंट्रीलाच आपले स्वागत होते ग्लेनमोर तलावाच्या दृश्याने. ऍडमिशन ऑफिस मधून तिकीट विकत घेऊन आपण आतमध्ये प्रवेश करतो. तिकिटाची किंमत आणि हेरिटेज पार्कच्या वेळेची अपडेटेड माहिती आपल्याला पार्कच्या वेबसाईटला मिळू शकते. ह्या पार्कमधील सगळ्यात मोठे आकर्षण म्हणजे वाफेच्या इंजिनवर धावणारी रेल्वे. लकीली आम्ही इथे पोहोचताच ट्रेन आमच्या स्वागतासाठी उभी होती. ट्रेन बघताच आम्ही जणू भूतकाळात आलोय अशी जाणीव आम्हाला झाली. ट्रेनमध्ये प्रवेश केला आणि एका मजेदार प्रवासाची सुरुवात झाली. ट्रेन हळूहळू पुढे जात होती आणि आजूबाजूचे रम्य दृश्य बघत आम्ही आतमध्ये बसून आनंद घेत होतो. ट्रेन आता पार्कमधील शेपर्ड स्टेशन जवळ आली आणि आम्ही ट्रेन मधून खाली उतरलो व इतर वस्तू बघण्यासाठी निघालो. सुरुवात केली ते स्टेशन बघण्यापासून. आतमध्ये तार ऑफिस, रेस्टॉरंट, वेटिंग रूम बघायला मिळाली. इथून थोड्याच अंतरावर रेल्वे कार शॉप होते. चला आत जाऊया. इथे जुन्या काळातील विविध प्रकारचे रेल्वेचे डबे ठेवले आहेत आणि ते अगदी जवळून आपल्याला बघता येतात, अनुभवता येतात. This is a car shop. It is filled with visit every cars here. They're all amazing with great history. This is कुठला जनरल तर कुठला VIP, कुठला सिटिंग तर कुठला स्लीपर कोच. आतमध्ये किचन, टॉयलेट, बोर्ड रूम अशा सुविधाही आपल्याला बघायला मिळतात.
डब्बे बघून झाले, आता जाऊया इंजिन शॉप कडे. इथेही आपल्याला विविध प्रकार बघायला मिळतात. विशेष म्हणजे स्नो फ्लो. हे बघून बाहेर पडलो तर दिसला एक जुना टर्न टेबल. रेल्वे यार्ड मध्ये याचेही भरपूर महत्व असते. हे बघून आम्ही आमची पटरी वळवली पार्क मधील मध्यवर्ती भागाकडे. एखाद्या गावात कुठल्या वास्तू आणि सुविधा असल्या पाहिजे आणि नगर रचना कशी असावी ह्याचे उत्तम उदाहरण आपल्याला इथे बघायला मिळेल. चला तर एक एक वास्तू बघूया. सुरुवात करूया बँकेपासून. गावाची फायनान्सची सूत्र इथूनच हलतात. हे वेगळे सांगायला नको. बँकेच्या वरच्या मजल्यावर होते फ्री मेसन ह्या जुन्या सोसायटीचे कार्यालय. फ्री मेसन कोण होते आणि त्यांचे कार्य काय ते तुम्ही थोडे गुगल करा आणि काय आश्चर्यजनक माहिती मिळते ते कॉमेंट मध्ये नक्की सांगा. आता वळूया लॉन्ड्रीकडे. पुढे दुकान, मागे घर अशी साधारण रचना इथे होती. इथे बाजूलाच होते एक धान्य गोदाम. शेतकऱ्यांनी आणलेले धान्य एका मनोऱ्यात साठवायचे आणि गरज भासेल तेव्हा रेल्वे किंवा इतर मार्गाने ते डिस्ट्रीब्यूट करायचे. आता जाऊया लोहाराकडे. गावाला लागणारी सगळी अस्त्रे शस्त्रे तर इथेच बनत, पण शेतीची अवजारे, घरात उपयोगी येणारे लोखंडी सामान ही इथे बनत असे.
इथूनच थोड्या अंतरावर होते पोस्ट ऑफिस, एक अगदी महत्वाची वास्तू. हॅलो. ह्याच्या समोरच्या बाजूला होता खेळाचा हॉल. इथे बरेच जुने नवे खेळ आपल्याला बघायला मिळतात. आणि याला लागून होती प्रिंटिंग प्रेस. आता हे सगळे बघून झाल्यावर आम्ही वळलो शाळेच्या इमारतीकडे. छोट्याशा बाकावर बसून शाळेचा अनुभव घ्यायला फारच मजा आली. मग वळलो हॉस्पिटलकडे. चला तेही बघूया. बाहेर पडलो तर मोकळ्या जागेत एक हरिण दिसले. हे पाळीव हरिण नव्हते बरं का. कुठून तर भटकत भटकत इथे आले होते. त्यालाही जुन्या काळात जावेसे वाटले असणार. असो, चला तर आता वळूया शेतीकडे.
इथे शेतीची साधने आणि जोड उद्योग आम्हाला बघायला मिळाले. सोबतीला होते शॉर्ट शॅक, म्हणजे शेतात बांधलेले मातीचे तात्पुरते घर. हे बघून आम्ही मोर्चा वळवला शहराकडे. आणि आलो अम्युजमेंट पार्क मध्ये. काही जुन्या खेळांचा आनंद घेतला आणि लहानपणीच्या रम्य आठवणीत हरवून गेलो. तुम्हीही सांगा तुम्हाला कोणती राईड आवडली ती. यानंतर पार्क मधील बघण्यासारखी विशेष जागा म्हणजे गॅसोलिन ॲले. ती बघून आम्ही स्ट्रीट कार मध्ये बसून घराकडे निघालो. पण तुमच्यासाठी गॅसोलिन ॲलेचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी बनवून शेअर करणार आहे. मला खात्री आहे तुम्हाला तो आवडेल. तोवर ह्या स्ट्रीट कारचा आनंद घ्या. आणि संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. धन्यवाद.